माझ्या घरी ना कधीही नुसतंच पुरणपोळी बनवल्या जात नाही. त्यासोबत आमसुलाचा आमरस नक्कीच बनवावा लागतो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे कळलं नसेल, की आमसुलाचा आमरस कशाला म्हणतात. पण एक सांगू का? पुरणपोळीबरोबर आमसुलाचा आमरस खाणं म्हणजे स्वर्गसुख आहे. तुम्ही एकदा जर का ही चव चाखाल ना, तर आयुष्यभर विसरणार नाही. एवढी मस्त लागते ही पुरणपोळी आमसुलाच्या आमरसासोबत. दोनही रेसिपी डिटेलमध्ये तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. मऊ लुसलुशीत, काठोकाठ पुरणाने भरलेली पुरणपोळी आणि सोबत आमसुलाचा आमरस. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर लाईक शेअर नक्की करा. सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे 1 ग्लास घेतलेला आहे. यांनी मोजून 1.5 ग्लास एवढी चणा डाळ घेतलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे घालते आहे तांदूळ. आता पाण्याने डाळ 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाली की भरपूर पाणी घालायचं आणि जवळपास 4 ते 5 तासासाठी भिजत घालायची. यामुळे पुरणपोळी पचायला हलकी होते, कारण चणा डाळ ही पचायला जड असते ना, म्हणून. आता या पाण्यासकटच मी डाळ शिजवायला ठेवणार आहे. आता इथे ना मी डाळ कुकरला न शिजवता पातेल्यामध्ये शिजवणार आहे. यामुळे पुरणाला चव मस्त येतं, टेक्स्चरही खूप छान येतं. तसंही डाळ भिजत घातलेली होती ना, त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. आणि अजून एक फायदा काय होतो माहिती आहे? वर आलेला फेस आपण काढून फेकू शकतो, जो आपल्या आरोग्यासाठी खाणे खूप हानिकारक असतं. आता बघा, डाळ मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली होती. डाळ अशी दाबून बघायची. छान मॅश होते आहे ना, म्हणजे डाळ मस्त शिजलेली आहे. आणि हो, डाळीमधलं जे उरलेलं पाणी आहे ना, ते मी वेगळं करणार नाही आहे. आपण कटाची आमटी बनवण्यासाठी हे पाणी वेगळं काढत असतो. काढायचं असेल तर संपूर्ण पाणी काढायचं नाही. थोडंफारच पाणी वेगळं करायचं. सोबत डाळही काढायची, म्हणजे कटाची आमटीही बनवता येईल आणि पुरणाचा गोडवा कमी होणार नाही. तुम्ही जर संपूर्ण पाणी वेगळं केलं आणि नुसतं डाळच जर वाटली ना, तर पुरणाला तितकीशी छान चव येणार नाही. त्यामुळे ही टिप नक्की लक्षात ठेवायची. आता पुरणाची जी चाळणी असते ना, त्यानेच मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने. पुरण यंत्र असेल तर त्यामध्येही तुम्ही या पद्धतीने वाटून घेऊ शकता. आता ज्या पातेल्यामध्ये आपण डाळ शिजवलेली होती, त्याच पातेल्यामध्ये ही वाटलेली डाळ घालायची आहे. गॅस मी अजूनही सुरू केलेला नाही. आणि ज्या ग्लासने मोजून आपण डाळ घेतलेली होती, त्याच ग्लासने मोजून 1.5 ग्लास मी साखर घालते आहे. आता गॅस सुरू करायचा. विदर्भामध्ये पुरणपोळी साखरेची बनवल्या जाते, पण तुम्हाला गुळाची आवडत असेल तर याच प्रमाणानुसार गूळ घालू शकता. चिमूटभर मीठ नक्की घाला. मस्त रुचकर असं पुरण तयार होतं. आता अर्धा ग्लास साखर मी जास्तीची घातलेली आहे, कारण माझ्या घरी पुरण हे गोडच आवडतं सर्वांना, म्हणून. पण आपण यासोबत आमसुलाचा जो आमरस बनवणार आहोत, तो चवीला आंबट गोड असतो. त्यामुळे तुम्हाला जर 1.5 ग्लास साखर घालायची असेल किंवा गूळ घालायचा असेल तर तेवढाच घाला. त्यापेक्षा जास्त गोड करण्याची गरज नाही. यामध्ये वेलची पूड घालायची आणि सोबतच जायफळही घालायचं आहे. बघा, खदखदून उकळी यायला लागलेली आहे ना, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. एकसारखं चालवत राहायचं, म्हणजे याला मस्त पाक येतो. पण जसं पिठलं असतं ना, तेवढंच पातळ ठेवायचं आहे. यापेक्षा घट्ट करायचं नाही. विदर्भ सोडून बाकी भागामध्ये पुरणपोळी ही घट्ट पुरणाची बनवल्या जाते, पण गार झाल्यानंतर ना, अगदी झुणक्यासारखं ते कोरडं होतं आणि त्याची पुरणपोळी तितकीशी छान लागत नाही. एकदा या पद्धतीने पुरणपोळी बनवून बघा, खूप मस्त लागते चवीला. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, यासोबत आपण आमसुलाचा आमरस बनवतो आहे. आमसूल म्हणजे सुकलेली कैरी, याला आमसूल म्हणतात. गरम पाण्यामध्ये 1 तास भिजत घालायचे. कुकरला 3 ते 4 शिट्या काढून शिजवून घेऊया. चला, आता पुरणपोळीची पारी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ आपण चाळून घेऊया. कधीही पुरणपोळीची पारी बनवण्यासाठी जे आपण गव्हाचं पीठ वापरतो ना, ते चाळूनच वापरायचं. यामधला जो कोंडा असतो ना, त्यामुळे पारी वातळ होण्याची शक्यता असते. मस्त मऊ लुसलुशीत, अगदी जिभेवर अलगद विरघळून जाणारी पुरणपोळी बनवायची असेल तर असं पीठ चाळूनच वापरायचं. घोळण्यासाठी काही कोरडं पीठ मी वेगळं काढलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे. मीठ व्यवस्थित घालायचं, यामुळे पुरणपोळीची जी पारी असते ना, ती फाटत नाही. आता पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तुम्ही हलकं कोमट पाणी घालून सुद्धा मळून घेऊ शकता आणि कोमट दुधाचा वापर करून सुद्धा मळून घेता येईल. यामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे आणि एकदा छान असं मळून घ्यायचं. झाकून ठेवायचं. नंतर आपण याला मळून घेणार आहोत, म्हणजे याला ताण छान येतो आणि पुरणपोळी लाटत असताना हवी तेवढी लांबवता येते. आता आमसूल जे आहे ना, ते कुकरला 3 ते 4 शिट्या काढून छान शिजल्या गेलेले आहे. असं तुम्ही हलकंसं मॅश जरी केलं ना, तरी हे लवकरच मॅश होऊन जातात. किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या आणि चाळणीने गाळून घ्या. असंही केलं तरीही चालेल. बघा, आता हा जो आमसुलाचा गर निघालेला आहे ना, यापासून आपण आमरस तयार करणार आहोत. बनवायला फार सोपी आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे, कारण हा पातळच असतो. चला, आता एक स्टीलचं पातेलं घ्यायचं, पातळ पातेलं घ्यायचं. यामध्ये तूप घालायचं आणि छान धूर निघेपर्यंत गरम करायचं. नंतर गॅस बंद करायचा आणि मगच हा गर यामध्ये घालायचा आहे. सोबतच थोडं पाणी घालते आहे. आता इथे ना मी त्याच कुकरमध्ये 2 कप पाणी घातलेलं आहे. यामध्ये 2 कप गूळ घालायचा
आणि गुळाचं पाणी बनवून घ्यायचं. पाक आणायचा नाही आहे, फक्त पाणी करायचं आहे. हा मी घाटचा गूळ वापरते आहे. गावरान गूळ असल्यामुळे यामध्ये खडे, माती भरपूर असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गाळूनच वापरायचं आहे. बघा कचरा भरपूर असतो यामध्ये. पण जर तुम्ही पॅकिंगचा गूळ वापरत असाल, तर तुम्हाला पाणी वेगळं करण्याची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही यामध्ये घालू शकता. वेलची पूड घालायची आहे आणि चारोळी घालायची. आता याला 5 ते 10 मिनिट छान खदखदून शिजवून घ्यायचं. सोबतच चिमूटभर मीठ घालायला विसरू नका. हा आमरस फ्रीजमध्ये गार करून जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागतो आणि पुरणपोळी बरोबर तर एवढा मस्त लागतो ना, की मी तुम्हाला शब्दात वर्णन करून सांगू शकत नाही. तुम्ही स्वतः ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आता इथे जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं ना, त्यामध्ये मी थोडं तेल आणि पाणी घातलेलं आहे आणि मस्त कुस्करून याला मळून घ्यायचं. याला ताण यायला हवा बघा. पुरणपोळीच्या पारीसाठी जे कणिक आपण मळतो ना, त्याला असाच ताण असायला हवा, म्हणजे पुरणपोळी हवी तेवढी लांबवता येते आणि हवी तेवढी पातळ बनवता येते. चला आता पुरण चेक करूया. मी रात्रीच पुरण बनवून ठेवलेलं होतं. जेव्हाही मला पुरणपोळी बनवायची असते ना, पुरण मी आदल्या दिवशीच बनवून ठेवते, रात्री बनवून ठेवते, फ्रिजमध्ये ठेवून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी याची पुरणपोळी बनवते. यामुळे ना पुरण छान सेट होऊन जातं. पण हो, पुरणपोळी बनवायच्या 1 ते 2 तास आधी तरी पुरण बाहेर काढून ठेवायचं. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतरच त्याची पुरणपोळी बनवायची आहे. आता इथे ना मी नॉर्मलपेक्षा थोड्या मोठ्या साइजचे बॉल्स बनवलेले आहे. विदर्भामधली पुरणपोळी ही 90% पुरण भरून बनवल्या जाते. भरगच्च पुरण, अगदी काठोकाठ भरलेलं पुरण असतं. पारी अगदी पातळ बनवल्या जाते. त्याच पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. आता जी कणिक आपण घेतलेली होती ना, त्याची मी अशी छोटी चपाती लाटलेली आहे. यावर हा पुरणाचा गोळा ठेवायचा आणि आता याची आपल्याला अशी एक पुटडी बांधायची आहे. जसं आपण नेहमी पुरणपोळी बनवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला असं बंद करायचं आहे. आता बघा, हे पारी जे आहे ना, याची कणिक आपण अगदी पातळ अशी ठेवलेली होती, खूप घट्ट ठेवलेली नाही आणि छान मळून घेतलेली होती. त्यामुळे याला ताणही भरपूर आलेला आहे. हवं तेवढं आपल्याला पुरणपोळी आता लांबवता येईल. नीट बंद करायची आणि आता काय करायचं, दोन्ही हाताला कोरडं पीठ लावायचं आहे आणि अशा पद्धतीने याला चापट करून घ्यायचं. म्हणजे मध्यभागी जे आपण पुरण भरलेलं आहे ना, ते काठोकाठ पसरलं जातं. हलका दाब द्यायचा आहे. पुरणपोळी ही अगदी नाजूक असते, त्यामुळे हलक्या हातानेच लाटायची असते आणि हँडलसुद्धा अगदी नाजूकपणेच करायची. याला जर तुम्ही अशी जोरजोरात लाटली ना, तर पुरण फुटून बाहेर येण्याची शक्यता असते. आता बघा, विदर्भामध्ये जी पुरणपोळी बनवल्या जाते ना, ती अगदी छोट्या आकाराची असते आणि जाडसुद्धा असते, कारण त्यामध्ये पुरण भरपूर असतं. त्यामुळे जास्त लांबवल्या जात नाही. दिसायला अशी दिसते ती की खूप जाड आहे, पण ती जाड नसते. पुरण भरपूर असतं म्हणून तशी दिसते. पण इथे तुम्ही जशी रेग्युलर घरी बनवत असताल ना, तशीच मी पातळ बनवून घेतलेली आहे. सुरुवातीला ना तवा अगदी मंद आचेवर गरम करायचा आहे. खूप कडकडीत गरम करायचा नाही आणि तव्यावर लगेच पुरणपोळी घातल्या-घातल्या 1च सेकंदामध्ये पलटवून घ्यायची आणि लगेच यावर तूप लावायचं आहे. अर्धी कच्ची पुरणपोळी असताना जर तुम्ही तूप लावाल ना, तर हे तूप पोळीमध्ये छान मुरतं. त्यामुळे पोळी लुसलुशीत होते. बरेच जणांचं म्हणणं असं असतं, की दोन्ही बाजूनी छान भाजल्यानंतरच तूप लावायचं किंवा तेल लावायचं. पण जसं चपाती आपण बनवतो, तेव्हा सुद्धा ही ट्रिक फॉलो करायची असते. तव्यावर घातल्या-घातल्या लगेच पलटवून घ्यायचं. सुरुवातीला जर तुम्ही जास्त वेळ तव्यावर पोळी ठेवली ना, तर ही वातळ होऊन जाते. शेवटी ही आहे पोळीच, कारण वरची जी पारी आहे ना, ती गव्हाचीच आहे. तर पोळी जशी वातळ होण्याची शक्यता असते, तशीच पुरणपोळीसुद्धा वातळ होण्याची शक्यता असते. पारी जेवढी मऊ लुसलुशीत असेल, तेवढीच पुरणपोळी खायला मजा येते. म्हणून पुरणपोळी आपण कशी भाजतो, हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. अशी सराट्याने दाब देऊन काठोकाठ भाजायची, पण लवकर पलटवायची आहे. फार वेळ तव्यावर अशी शेकत बसायची नाही. नाहीतर पुरणपोळीचं वरचं जे कव्हरिंग आहे ना, ते खूप पातळ होऊन जाईल. ती पुरणपोळी खायला अजिबात चांगली लागत नाही. बघा आता ही पुरणपोळी किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. आणि हो, पुरणपोळी बनवल्या-बनवल्या एकावर एक अशा रचून ठेवायच्या, म्हणजे वाफेने या गरम राहतात. वरची पारी वातळ होत नाही आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने झाकून सुद्धा ठेवायचं. बनवल्यानंतर जर तुम्ही हवेशीर ठेवाल ना, तर वरची पारी वातळ होऊन जाते. पुरणपोळी बनवणं सोपं आहे, पण काही ट्रिक लक्षात ठेवाव्या लागतात, ज्यामुळे पुरणपोळी परफेक्ट होते, चविष्ट होते आणि अगदी मऊ लुसलुशीत सुद्धा होते. आणि यासोबत जो आपण आमरस तयार केलेला आहे ना, तो सुद्धा तुम्ही या पुरणपोळीसोबत ट्राय करून बघा. वरून मी साजूक तूप लावलेलं आहे. तुम्हाला जर वरून तूप लावायला आवडत नसेल, कारण बऱ्याच जणांना आवडत नाही वरून तूप लावायला, तर तुम्ही नाही लावलं तरीही चालेल. बघा, दिसायला कशी मस्त दिसते आहे ना? गरम-गरम पुरणपोळीवर तूप घातलं, की खायची मजाच काही वेगळी येते. मी तर पुरणपोळी खात असताना 2 ते 3 चमचे वरून तूप नक्कीच घेते. आता बघा, ही पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे आणि तूप आतपर्यंत मुरल्या गेलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. आता तुम्हाला आतमध्ये पुरण किती भरलेलं आहे तेही दाखवते.
बघा, वरची पारी अगदी पातळ झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली आहे आणि आतमध्ये पुरण बघा, किती काठोकाठ भरल्या गेलेलं आहे, हो ना? आता ही पुरणपोळी तुम्ही आमरसासोबत ट्राय करून बघा. बऱ्याच जणांना दह्याबरोबर, तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर खायला आवडते. एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करा.